स्वर्गीय परशुराम जोमा म्हात्रे का 31वां पुण्य स्मरण एवं पजो म्हात्रे विद्यालय नावड़े का पारितोषिक वितरण समारोह शुक्रवार को संपन्न हुआ। इस अवसर पर जिला परिषद के स्वास्थ्य एवं शिक्षा सभापति बालाराम पाटिल, पूर्व नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, तालुका सचिव नारायण गरत, पंचायत समिति के पूर्व सभापति प्रमोद भगत, स्कूल कमेटी के चेयरमैन पुंडलिक म्हात्रे, सरपंच गुलाबताई पाटिल, प्रधानाचार्य एजी सातपुते आदि गणमान्यों सहित अध्यापक एवं विद्यार्थी बड़ी संख्या में उपस्थित थे। इस अवसर पर जिला परिषद के स्वास्थ्य एवं शिक्षा सभापति बालाराम पाटिल ने विद्यार्थियों को संबोधित किया। विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या सुप्त गुणांना वाव मिळवून देणे आणि शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी केलेल्या गुणवत्तेचं कौतुक करणे हाही उद्देश या कार्यक्रमाच्या मागे असतो आणि निश्चितपणे या विभागामध्ये 13 जानेवारी हा दिवस साऱ्यांच्या ध्यानात कायम बसलेला आहे। ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी कैलासवासी परशुराम जोमा म्हात्रे यांना अभिवादन करत असतो आणि या दिनाचं औचित्य साधून आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा करत असतो ते निश्चितपणानं गरजेचं आहे, कारण अशाच पद्धतीच्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांचं संवर्धन होतं आणि त्या दृष्टीनं आपण या दिनाचं महत्व निश्चितपणानं आगळं वेगळं जाणून ठेवलेलं आहे। आपली शाळा संक्रमण अवस्थेतून जात आहे, आपण समोरच बघताय, सुमारे 2 कोटीचं शैक्षणिक संकुल आपण बांधायला घेतलेलं आहे। मगाशी गावण सरांनी आणि राऊत सरांनी उल्लेख केला की विद्यापीठ स्तरावर गेले 3 वर्ष नॅकची अंमलबजावणी शासनानं चालू केलेली आहे आणि सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून होणारा अब्जावधी रुपयांचा खर्च त्याचं कुठेतरी सोशल ऑडिट व्हावं या धारणेतून सॅकची संकल्पना या ठिकाणी निश्चितपणानं येते। मी तर म्हणेन सॅक हे आपल्या दृष्टीनं संकट नसून आपल्याला मिळालेली एक संधी आहे। वही पूर्व नगराध्यक्ष जय म्हात्रे एवं नारायण गरत ने स्वर्गीय पजो म्हात्रे को अभिवादन करते हुए उपस्थितों को संबोधित किया। ज्यावेळी आपण अण्णांचं नाव घेतो त्यावेळी अण्णांच्या जे आचार विचार जे त्याने आपल्या समोर घालून दिलेत त्याप्रमाणे आपण खरोखर वागावं, त्याच्यातूनच आपले विद्यार्थी घडत असतात। विद्यार्थ्यांना शेवटी घडवणं हे शिक्षकांची हातातच आहे। परशुराम जोमा म्हात्रे याचा 31वा पुण्यतिथी कार्यक्रम स्मृतिदिन म्हणून आपण गेले 30 वर्ष सातत्याने करत आहोत। त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी त्यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ या ठिकाणी विविध स्तरातून शाळेतील विविध कलागुणात शैक्षणिक वर्षात नैपुण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करत असतो। त्या दृष्टिकोनातून या शाळेतील सेवक वर्गाने, मुख्याध्यापकाने, त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रातील प्रशिक्षकाने शाळेच्या विद्यार्थ्यांची जी स्मरणीय प्रगती करून ठेवलेली आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद देत असताना शाळेच्या साऱ्या उपक्रमांना मी माझ्या आणि माझ्या पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देऊन कार्यक्रम के दौरान नावडे ग्राम पंचायत के नवनिर्वाचित उपसरपंच राजेश खानावकर को उनके शुभचिंतकों ने उन्हें बधाई दी।